Hello, good morning, friends. Today we are learning the lesson on saying please, which is written by the Alfred George Gardiner. In short, A.G. Gardiner. A.G. Gardiner is a journalist, famous journalist in London. He has written so many essays or articles for the Daily News London, a newspaper. He is also editor of that art newspaper, Daily News. He wrote all the essays or articles under the pseudonym of Alpha of the Blue. His famous essays are The Pillars of Society, Pebbles on the Shore, Many Furrows and Leaves in the Wind. In his essays, his unique quality is his ability to tease the basic truth of life in an easy and amusing manner. He always raises question of morality in everyday life. In the present essay on saying please, he points out the value of good manners in social life and also emphasizes the importance of courtesy and politeness in daily behavior. He compares civility and incivility through two examples. One example is a liftman and second is a conductor. How we behave when other person uh, behave us rudely. So let's now start our lesson on saying please. तर चला स्टार्ट करूया आपला लेसन ऑन सेइंग प्लीज. ऑन सेइंग प्लीज. The young lift man in a city office who threw a passenger out of his lift the other morning and was fined for the offense was undoubtedly in the wrong. It was a question of please. The complainant entering the lift said tough. The lift man demanded top please, and this concession being refused, he not only declined to comply with the instruction but hurled the passenger out of the lift. This, of course, carrying a comment on manner too far. Discourtesy is not a legal offense and it does not excuse assault and battery. तर आपण एवढं बघूया सुरुवातीला. द यंग लिफ्टमॅन इन अ सिटी ऑफिस. एका सिटी ऑफिस मधील लिफ्टमॅन हु थ्रू अ पॅसेंजर. तो काय करतो, एका पॅसेंजरला फेकून देतो आउट ऑफ हिज लिफ्ट, त्याच्या लिफ्ट मधून द अदर मॉर्निंग, दुसऱ्या सकाळला. अँड वॉज फाईन फॉर द ऑफेन्स वॉज अनडाउटेडली. आणि त्याकरिता त्याने केलेल्या ऑफेन्सला त्याला फाईन होतो, त्याला शिक्षा होते. वॉज अनडाउटेडली इन द रॉंग. ते चुकीचं असलं तरीही त्याच्यात ती जी चूक ऑफेन्स होता ती चूक असते त्याकरता त्याला शिक्षा होते. इट वॉज अ क्वेश्चन ऑफ प्लीज. हा प्रश्न कशाचा आहे? प्लीजचा आहे. काय म्हणून झालं होतं? द कंप्लेनंट एंटरिंग द लिफ्ट. ज्याने कंप्लेंट केली होती त्या लिफ्टमॅनच्या विरोधात, तो त्या लिफ्टमध्ये प्रवेश करतो. अँड सेड टॉप. आणि काय म्हणतो? फक्त टॉप म्हणतो. द लिफ्टमॅन डिमांडेड टॉप प्लीज. परंतु तो जो बसलेला लिफ्टमॅन आहे तो म्हणतो की तुम्ही टॉप प्लीज म्हणावं, नॉट टॉप. टॉप काय झालं? समथिंग रूडली वर्ड्स. टॉप प्लीज मॅनरली वर्ड्स. अँड धिस कन्सेशन बिंग रिफ्यूज. आणि ही जी डिमांड होती लिफ्टमॅनची, ती डिमांड रिफ्यूज होते किंवा ती जी कन्सेशन आहे, म्हणजे कन्सेशन म्हणजे मान्यता, कबुली. ती जी मान्यता होती, कबुली होती टॉप प्लीज म्हणण्याची, ती रिफ्यूज होती. म्हणजे ती तो कंप्लेनंट कबूल करत नाही, मी प्लीज म्हणणार नाही. ही नॉट ओनली डिक्लाइन टू कंप्लाय विथ द इन्स्ट्रक्शन.
त्या लिफ्टमॅनने दिलेल्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे तो वागण्यास नकार देतो. बट हर्ल द पॅसेंजर आउट ऑफ द लिफ्ट, आणि त्या पॅसेंजरला त्या लिफ्टच्या बाहेर फेकून देतो. धिस ऑफकोर्स वॉज कॅरिंग कमेंट ऑन मॅनर टू फॉर, आणि यामध्ये ह्या घडलेल्या घटनेमध्ये एक महत्वाची गोष्ट म्हणजे काय, मॅनर, तुमचं मॅनर कसं आहे. डिसकर्टेसी, कर्टेसी म्हणजे सौजन्यशीलता, आणि डिसकर्टेसी म्हणजे सौजन्यशील न वागणे. डिसकर्टेसी इज नॉट अ लीगल ऑफेन्स. डिसकर्टेसी हा काही कायद्याने गुन्हा नाही आहे. इट डज नॉट एक्सक्यूज असॉल्ट अँड बॅटरी. असॉल्ट अँड बॅटरी काय, हा फ्रेजल वर्ड आहे. An attack which include not only threats but also actual use of violence. म्हणजे असॉल्ट अँड बॅटरी म्हणजे काय, तुम्हाला शिव्याच दिल्या जात नाही, तर त्यावेळेस सुद्धा फिजिकल तुम्हाला मार सुद्धा बसत असतो. असॉल्ट अँड बॅटरी. इट डज नॉट एक्सक्यूज असॉल्ट अँड बॅटरी. यामध्ये असॉल्ट अँड बॅटरीचा सुद्धा समावेश केला जात नाही किंवा त्यात सूट मिळत नाही. इफ तर आपण दुसरा पार्ट बघतो आता. इफ अ बर्गलर ब्रेक्स इनटू माय हाऊस. बर्गलर म्हणजे दरोडेखोर. इफ अ बर्गलर ब्रेक्स इनटू माय हाऊस, जर एखादी दरोडेखोर माझ्या घरात आला, अँड आय नॉक हिम डाऊन, आणि मी त्याला ठुशाने मारून खाली पाडलं, द लॉ विल ॲक्वेट मी. लॉ काय करेल, मला काय करेल, मला या केलेल्या गुन्ह्यातून मुक्तता देईल. का बरं, तुम्ही गुन्हा केलाच नाही, तुम्ही काय केलं, तुम्ही तुमच्या घरातील कुटुंबातील व्यक्तींचं संरक्षण करण्याकरिता काय केलंय, प्रतिसाद दिला, म्हणून तुम्हाला लॉ काय करेल, अक्विट करेल, आरोपातून मुक्त करेल. अँड इफ आय एम फिजिकली असॉल्टेड, जर मी यामध्ये फिजिकली असॉल्ट जर केला असेल किंवा आक्रमण केलं असेल, इट विल परमिट मी टू रिटॅलिएट विथ रिझनेबल व्हायलन्स. आणि मला कोणी जर फिजिकल असॉल्ट केलं असेल, आक्रमण केलं असेल, तर मला कायदा परमिशन देतो की तुम्ही काय करा, रिटॅलिएट करा, मेक सिमिलर अटॅक करा त्याच व्यक्तीवर ज्याने तुमच्यावर फिजिकल असॉल्ट केलेला आहे. इट डज this because the burglar and my assailant means attacker, my assailant have broken quite definite commands of law. म्हणजे या घटनेमध्ये मला लॉ काय करताय, काही डेफिनेट कमांड्स देत आहे, काही आम्हाला सुविधा देत आहे की तुम्ही हे जे कार्य केलं तर तुम्हाला कोणतीही शिक्षा होणार नाही. बट no legal system could attempt to legislate against bad manner. परंतु कोणताही कायदा हा तुम्ही वागलेल्या बॅड मॅनर्स बद्दल कायदा पारित करीत नाही. और could sanction, मान्यता देते, the use of violence against the something which it does not itself recognize as a legally punishable offense. जे कायद्याने पनिशेबल ऑफेन्स आहे, गुन्हे आहे, त्याच्या व्यतिरिक्त केलेल्या गुन्ह्यासाठी सूट मिळत नाही. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला कोणी मेंटली हरॅश करत असेल, शिवा देत असेल, शाप देत, तर त्याच्या बदल्यात तुम्ही रिटॅलिएट केलं तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते. अँड अवर सिम्पॅथी विथ द लिफ्टमॅन, we must admit that the law is reasonable. बघा, या घटनेमध्ये लिफ्टमॅनचं काय झालं होतं, त्यानं छोटी अपेक्षा होती त्या येणाऱ्या व्यक्तीकडून की त्यांनी प्लीज हा शब्द वापरून बोलावा, टॉक प्लीज. म्हणून आपल्याला त्याने केलेला जो काही गुन्हा आहे तो योग्य नाही आहे, तरी सुद्धा आपली सिम्पॅथी कोणाकडे जाते, ती सिम्पॅथी आपली लिफ्टमॅनकडे जाते. असं कोणाचं म्हणणं आहे, एजी गार्डनरचं म्हणणं आहे, आपल्या लेखकांचं म्हणणं आहे.
our sympathy with the left man. We must admit that the law is reasonable. आपण मान्य करावंच लागेल, जरी सिम्पॅथी आपली लेफ्टमॅन कडे असेल तरी काय लॉ हा काय रिझनेबल आहे, तो योग्य आहे, तो लॉ हा बरोबर आहे. इट वुड नेवर डू if we were at liberty to box people's ears because we did not like their behavior or the tone of their voices or scroll up on their faces. It would never do. आता काय म्हणतात, it would never do if we were at liberty, जर आपल्याला लिबर्टी देण्यात आली टू बॉक्स. बॉक्स मीन्स ठुशाने मारणे. बघा बॉक्सर, बॉक्सर हा शब्द ऐकला असतो. रणांगण त्या चौकटी याच्यामध्ये ते बॉक्सिंगच्या स्पर्धा होतात. बॉक्सिंग मीन्स ठुशाने मारणे. आपल्याला जर लिबर्टी देण्यात आली कशाची, टू बॉक्स ठुशाने मारण्याची, पीपल्स इयर, पीपल्स इयर म्हणजे कानावर, बिकॉज वी डिड नॉट, कशा करता, वी डिड नॉट लाईक देअर बिहेवियर, जर आपल्याला त्या व्यक्तीचं बिहेवियर आवडलं नाही, ऑर द टोन ऑफ देअर व्हॉइसेस, कदाचित त्यांच्या बोलण्याचा आवाज वाढला नाही, कदाचित एखाद्या व्यक्तीचा आवाज वाढतो, और स्क्रोल ऑन देअर फेस, आणि त्यांच्या चेहऱ्यावर आलेले हावभाव, हे जर आपल्याला आवडले नाही आणि आपल्याला लिबर्टी देण्यात आली की तुम्ही काय करावं, ठुशाने त्या व्यक्तीच्या कानावर मारावे, काय होईल, इट नेवर डू, ते करण्याची परमिशन लॉ देत नाही. आवर फेस्ट वुड नेवर बी आयडल, आपली जी फिस्ट आहे ती काही खूप आयडल नाही आहे, म्हणजेच खूप काही चांगली नाही आहे. अँड गटर्स ऑफ द सिटी वुड रन विथ द ब्लड ऑल द डे, आणि यामुळे काय होईल, आपल्या जे यामुळे काय होईल की आपल्या ज्या सिटीतील गटर्स आहे ते पूर्णपणे ब्लडने भरल्या जाईल. नेक्स्ट पॅरा, I may be as uncivil as I may please, and the law will protect me against violent retaliation. I may be haughty or boorish, and there is no penalty to pay except the penalty of being written down an ill-mannered fellow. The law does not compel me to say please or to attune my voice to other people's sensibilities any more than it says that I shall not wax my moustache or dye my hair or wear ringlets down my back. It does not recognize the lacration of our feelings as a case for compensation. There is no allowances for moral and intellectual damages in these matters. I may be as uncivil as I may please, and the law will protect me against violent regulation. I may be as uncivil as I may please. मी जसा आहे तसं अनसिव्हिल वागू शकतो किंवा राहू शकतो. The law will protect me against violent retaliation. मला काय करेल, लॉ हा मला जे व्हायलेंट रिटॅलिएशन झालेलं आहे, प्रतिकार झाला आहे, त्याकरता मला तो काय प्रोटेक्ट करेल. मी सिव्हिल असेल किंवा अनसिव्हिल असेल हा माझा वेगळा भाग आहे. आय मे बी हॉटी और बोरिश, मी जिद्दी असो किंवा हट्टी असो किंवा बोरिश असो म्हणजे रूड असो. अँड देर इज नो पेनल्टी टू पे एक्सेप्ट द पेनल्टी ऑफ बिंग रिटन डाऊन अँड इल मॅनर्ड फेलो. मला फक्त या केलेल्या कृत्याबद्दल मला फक्त लिहून द्यावं लागेल की मी माझ्या केलेल्या कृत्याला मी माफी मागत आहो. द लॉ डज नॉट कंपेल मी टू से प्लीज. लॉ हा मला कंपेल करू शकत नाही प्लीज म्हणण्याकरता. और अट्यून माय वॉइसेस टू अदर पीपल्स सेन्सिबिलिटी एनी मोर दॅन इट सेज दॅट आय शाल नॉट वॅक्स माय मुस्टॅच और डाय माय हेअर और वेअर रिंगलेट डाऊन माय बॅक. मला कायदा हा प्लीज म्हणण्याकरता कंपेल करू शकत नाही, किंवा मी माझे जे वॉइस आहे हे इतर लोकांचे जे सेन्सिबिलिटी जे आहे का त्यांच्या ज्या धारणा आहे त्या धारणेप्रमाणे मी माझा वॉइसचा ट्यून कमी जास्त ठेवू शकत नाही किंवा वॉइस कमी जास्त ठेवू शकत नाही. ते मला कंपेल सुद्धा करू शकत नाही. दॅन इट सेज दॅट आय शाल नॉट वॅक्स, ते मला म्हणू सुद्धा शकत नाही की मी वॅक्स करायला पाहिजे, माझे म्हणजे मुष्ट्याच्या मिशा आहे त्या वॅक्स करायला पाहिजे की नाही, माझे केस डाय करायला पाहिजे की नाही, मी रिंगलेट्स
वापरायला किंवा घालायला पाहिजे किंवा नाही हे मला माझी सुविधा आहे, ते मला कंपेल करू शकत नाही. इट डज नॉट रिकॉग्नाइज द लॅक्रेशन of our feelings as a case for compensation. It does not recognize the lacration. Lacration म्हणजे कट, टीयर, तोडणे किंवा टीयर करणे, फाडणे. our feeling, आपल्या ज्या फिलिंग्स आहे त्या आपण तोडणे किंवा फाडणे ह्या रिकग्नाइज करत नाही, यामध्ये ते ओळखत नाही तुमची फिलिंग तुटले किंवा काय झाले. ॲज अ केस फॉर कम्पेन्सेशन, तुम्हाला त्याबद्दल तुमच्या तुटलेल्या भावनेला कोणतेही कम्पेन्सेशन दिल्या जात नाही, कायदा तुम्हाला तो देत नाही. देर इज नो अलाउन्स फॉर मॉरल अँड इंटेलेक्च्युअल डॅमेजेस इन दिज मॅटर्स. आणि या जे मॉरल आहे किंवा इंटेलेक्च्युअल जे डॅमेज झालेलं आहे त्या बाबतीत तुम्हाला कोणताही अलाउन्स दिला जात नाही किंवा कायदा तो अलाउ करत नाही. बघा नेक्स्ट. This does not mean that the damages are negligible. Very good line. This does not mean that damages are negligible. याचा अर्थ असा नाही की तुमच्यावर झालेले जे डॅमेजेस आहेत ते नेग्लिजिबल आहे, म्हणजे सोडून देण्यासारखे आहे. डॅमेज झालेला आहे, कशावर झालेला आहे? मनावर झालेला आहे, तो डॅमेज तर होणारच आहे. इट इज प्रोबॅबल दॅट the lift man was much more acutely hurt by what he regarded as a slur upon his social standing than he would have been if he had kicked on the scene for which he could have got a legal redress. It is probable that शक्य आहे. द लिफ्टमॅन वॉज मच मोर ॲक्युटली हर्ट. तो लिफ्टमॅन होता तो हर्ट झाला होता. कशामुळे? त्या येणाऱ्या कंप्लेंटने किंवा त्या लिफ्टमॅन येणाऱ्या व्यक्तीने जो रोडली बिहेव केला होता त्या लिफ्टमॅन सोबत, त्यामुळे तो काय झाला होता? हर्ट झाला होता. बाय व्हॉट ही रिगार्डेड ॲज अ स्लर. स्लर मीन्स कलंक. upon his social standing than he would have been if he had kicked on the shine. By what he regarded as a slur upon his standing, social standing, than he would have been if he had a kick on the shins for which he could have got a legal redress. त्याने जे त्या व्यक्तीच्या लेगवर शिनवर जी किक मारली होती त्याबद्दल त्याला लीगल रिड्रेस करावा लागला, कम्पेन्सेशन द्यावं लागलं, परंतु त्याच्या मनावर झालेला परिणामाचा विचार कायदा करत नाही. द पेन ऑफ द किक ऑन द शिन्स सून पासेस अवे. जो सीनवर झालेली जी किक आहे त्याचा जो पेन आहे तो थोड्या वेळात पासेस अवे होईल. बट द पेन ऑफ वाउंड टू अवर सेल्फ रिस्पेक्ट और अवर वॅनिटी मे पॉइझन अ होल डे. आपल्या सेल्फ रिस्पेक्टवर झालेला जो त्रास आहे तो त्रास काय करेल? संपूर्ण दिवसभर काय करेल? आपल्याला पॉइझनस करेल, पॉइझन होईल. म्हणजेच आपल्या मनामध्ये ते विचार वारंवार येत राहील आणि त्याचा परिणाम हा जास्त होईल. आय कॅन इमॅजिन दॅट लिफ्टमॅन denied the relief of throwing the author of his wound out the lift, brooding over the insult by her and visiting his wife in the evening as the only way of restoring his equilibrium. I can imagine that. मी imagine करू शकतो. काय म्हणता लेखक? I can imagine that lift man denied the relief of throwing the authors of his wound out of the lift. जर त्याने त्या माणसाला फेकलं नसतं तर त्याला रिलीफ मिळालं नसतं. ब्रूडिंग ओव्हर द इन्सल्ट बाय द आवर्स. त्याच्या मनामध्ये ती इन्सल्ट राहिला असतं, विचार केला असतं, ब्रूडिंग केलं असतं, चिंता राहिली असती मनामध्ये. अँड विजिटिंग हिज वाईफ इन द इव्हिनिंग. संध्याकाळी त्याच्या वाईफला भेटताना ॲज द ओनली वे ऑफ रिस्टोरिंग हिज इक्विलिब्रियम. आणि त्याने त्याचा राग आपल्या पत्नीवर काढला असता.
For there are few things more catching than bad temper and bad manners. आणि यामध्ये काय बघू, देर आर फ्यू थिंग्स, काही गोष्टी आहे मोर कॅचिंग, जे आपल्या कॅच करतात, दॅन बॅड टेम्पर, वाईट गोष्टीपेक्षा, अँड बॅड मॅनर्स पेक्षा. वेन सर अँथोनी अब्सोल्यूट, बघा त्यांनी एक उदाहरण दिलं लिखाण. वेन सर अँथोनी अब्सोल्यूट बलीड कॅप्टन अब्सोल्यूट, एक द रायव्हल्स या ड्राम्यामधील घटना आहे. रायव्हल्स हा ड्रामा शेरिडन यांनी लिहिलेला आहे. बघा ती घटना काय. सर अँथोनी अब्सोल्यूट बलीड कॅप्टन अब्सोल्यूट. The latter went out and bullied his man Fag, whereupon Fag went out downstairs and kicked the page boy. बघा, सर अँथोनी अब्सोल्यूट हे कॅप्टन जॅकचे वडील आहे. त्यांनी काय केलं, कॅप्टन जॅकला मारलं. नंतर वेंट आउट अँड बुलिड हिज मॅन, आणि कॅप्टन जॅकने कोणाला मारलं, त्याच्या काम करणाऱ्या माणसाला मारलं, फॅगला. Whereupon त्यानंतर फॅग वेंट आउट डाउनस्टेअर अँड किक द पेज बॉय, आणि फॅगने कोणाला मारलं, त्याचा जो पेज बॉय होता, हाताशी असणारा मुलगा, त्याला मारला. म्हणजे काय, आपला राग आपण काय दुसऱ्यावर काढला, म्हणजेच आपल्या रागाला आपण काय केलं आहे, एक वळण दिलेलं आहे, त्याला वाहवत केलेलं आहे. Probably the man who said tough to the liftman was really only getting back on his employer. होऊ शकते ज्या व्यक्तीने टॉप म्हटलं होतं लिफ्टमॅनला, त्या व्यक्तीला त्याच्या एम्प्लॉयरने रागावलं असेल. Who had not said good morning, त्याला गुड मॉर्निंग नसेल म्हटलं, to him because he himself had been handpicked at breakfast by his wife. काय, probably the man who had talked to the liftman was really only getting back on his employer who had not said good morning. त्याचे जे एम्प्लॉयर आहे, त्या एम्प्लॉयरने त्याला गुड मॉर्निंग म्हटलं नसावं, म्हणजे याने जे म्हटलेलं गुड मॉर्निंग आहे त्याचा प्रतिसाद त्याला मिळाला नसेल. बिकॉज ही हिमसेल्फ हॅड बीन, आणि तो जो घर मालक आहे, एम्प्लॉयर आहे, तो सुद्धा कदाचित himself had been handpicked. Handpicked means to harass husband. Handpicked means harass husband, म्हणजे पत्नीने नवऱ्याला त्रास देणे, म्हणजेच handpicked. कदाचित त्याच्या मालकाला त्याच्या पत्नीने काय केलं, त्रास दिला असावा. at breakfast by his wife to whom the cook had been insolent, आणि कदाचित होऊ शकते त्याच्या पत्नीला सुद्धा तिच्या कुकने इन्सोलंट म्हणजे रूडली वागले असेल. बिकॉज द हाऊस मेड हॅड आन्सर्ड हर बॅक, आणि कदाचित होऊ शकते त्याचा जो हाऊस कुक आहे, तिचा जो कुक आहे, त्या कुकला त्यांच्या घरात काम करणाऱ्या हाऊसमेडने बरोबर आन्सर दिलं नसेल. वी इन्फेक्ट द वर्ल्ड विथ आवर इल ह्युमर. आपण काय करतो, आपल्या जगाला इन्फेक्ट करतो, प्रदूषित करतो. with our ill humors, आपल्या वाईट वागण्याने. bad manners probably do more to poison the stream of general life. आपले जे bad manners आहे, आपल्या परिसरामधील वातावरण काय करतो, पॉइझनस करतो. than all the crimes in the calendar. एका वर्षामध्ये होणारे जे क्राईम आहे त्याच्यापेक्षा जास्त त्रास हा bad manner ने होतो. for one wife who gets a blank eye from the otherwise good natured husband, there are husband who live a life of martyrdom under the shadow of morose temper. म्हणजे घरात झालेल्या नवरा बायकोच्या झगड्याचा परिणाम हा शिक्षक काय करतो, विद्यार्थ्यावर काढत असतो. तसंच एक एक्झाम्पल आहे. बट ऑल द सेम द लॉ कॅनॉट बिकम गार्डियन ऑफ आवर प्रायव्हेट मॅनर्स. आणि हा जो सेम लॉ आहे, हा सर्व याच्यात आपण लागू करू शकत नाही. नो dialogue could over the vast area of offices, and no court could administer law which govern our social activity, civilities, our speech, the tilt of our eyebrow, and all our modes of manners. No dialogue. Dialogue म्हणजे जे 10 कमांडमेंट दिलेले आहे आपल्या कायद्यानुसार, त्यानुसार could cover the vast area of ऑफेन्सेस. हे जे घडणारे जे क्राईम आहे, तो हा डायलॉग
कव्हर करू शकत नाही. नो कोर्ट कुड ॲडमिनिस्टर अ लॉ. कोणताही कोर्ट या बाबतीत लॉ तयार करू शकत नाही. विच गव्हर्न द सोशल सिव्हिलिटी. जे सर्वसामान्य शिष्टाचार आहे त्याबाबत कोणताही लॉ करू शकत नाही. आवर स्पीच, आपलं बोलणं. द टिल्ट ऑफ आवर आयब्रो. आपल्या आयब्रोचा जो हावभाव आहे ते आपण गव्हर्न करू शकत नाही. ऑल आवर मूड्स अँड मॅनर. आपले सर्व जे मूड्स आहे आणि मॅनर्स आहेत ते आपण गव्हर्न करू शकत नाही. म्हणजे सोशल लाईफमध्ये कायदा तुम्हाला कोणतीही मदत करू शकत नाही. कशा बाबतीत? या तुमच्या बिहेवियर बाबतीत, तुमच्या वागण्याच्या बाबतीत, बोलण्याच्या बाबतीत हे कसं असावं. तुमच्या फिजिकल व्हायलेंट बाबत तुम्हाला मदत जरूर होईल, परंतु या बाबतीत कोणतीही मदत होणार नाही. इथपर्यंत आपण आज बघूया आणि बाकीचा पार्ट आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघूया. सो थँक्यू.